सध्या बाहेरचं खाणं म्हटलं की संकोचायला होतं, पण अशा परिस्थितीत आपण मुलांना व घरच्यांना खुश करण्यासाठी अगदी बाहेरसारखं कुरकुरीत व चमचमीत चिकन 65ची मी रेसिपी तुम्हाला शेअर करत आहे. हे अतिशय सोपं आहे बनवायला आणि अगदी उपलब्ध साहित्यापासून इथे मी बनवून दाखवणार आहे. हे वरून अतिशय कुरकुरीत होतं आणि आतून छान ज्युसी एकदम नरम आणि सॉफ्ट असतं. तर हे खायला खूप चविष्ट लागतं. तर नक्कीच ही रेसिपी तुम्हाला आवडणार आहे. पण रेसिपी सुरू करण्याआधी जर स्वातीज किचन मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून साईडचं घंटीचं बटन जरूर प्रेस करा, ज्याने तुम्हाला माझे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तर इथे मी साधारण 250 ग्रॅम बोनलेस चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर याचे अर्धा इंचाचे छोटे छोटे पीसेस करायचे, त्याने कुरकुरीतपणा जास्त काळ राहतो. आता त्याला मॅरिनेशन करायचं आहे. त्यासाठी चवीपुरतं मीठ लावलं आहे, 2 टीस्पून घट्ट दही, 1 टीस्पून कश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. तुम्ही साधी मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर, अर्धा टीस्पून धणे पावडर, पाव टीस्पून जिऱ्याची पावडर आणि इथे ब्लॅक पेपर पावडर घ्यायची आहे, काळी मिरी पूड, पण त्याऐवजी मी पांढऱ्या मिरीची पूड पाव टीस्पून वापरलं आहे. आता कुरकुरीतपणासाठी 1 चमचा भरून तांदळाचं पीठ वापरलेलं आहे आणि 2 टीस्पून कॉर्नफ्लोअर वापरलेलं आहे, 1 टीस्पून भरून आलं आणि लसणाची पेस्ट. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी तांदळाचं पीठ वापरलं आहे, त्याऐवजी तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. आता हे छान मिक्स करून झाल्यानंतर याला अर्ध्या लिंबाचा रस, साधारण 2 छोटे चमचे लिंबू रस वापरलेला आहे आणि इथे अंडं वापरायचं आहे. तर 1 अंडं आपण इथे फेटून चांगलं यामध्ये मिक्स करणार आहोत. तर अंड्यामुळे चिकन छान ज्युसी होतं, वातड होत नाही. तर अंडं नक्की वापरावं यामध्ये. तर याला आता पुन्हा एकदा व्यवस्थित आपण मिक्स करायचं आहे आणि अंड्याच्या बॅटरमुळे हे कोटिंगसुद्धा व्यवस्थित याला चिटकून बसतं आणि मसाले छान मुरतात चिकनमध्ये. आता याला मॅरिनेशनसाठी 20 मिनिट बाजूला ठेवलेलं होतं. 20 मिनिटानंतर करायला सुरुवात करायची आहे. मसाले छान मुरलेले आहेत. आता एका बाजूला तेल चांगलं गरम केलेलं आहे. आता अगदी कडक तेल तापल्या की मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे पीसेस यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे एक काळजी घ्यायची आहे, फ्राय करण्यासाठी ज्यावेळेस आपण पीसेस टाकतो त्यावेळेस 2 मिनिट याला झाऱ्याने टच न करता 2 मिनिटानंतर आपण याला पलटून घ्यायचं आहे. तेलामध्ये टाकल्यानंतर हे वरचं बॅटर आहे ते व्यवस्थित सेट होतं आणि त्यानंतरच आपण याला पलटायचं आहे. तर साधारण 2-2 मिनिटाला आपण याला पलटून व्यवस्थित दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायचं आहे. चिकनचे पीसेस छोटे असल्यामुळे पटकन हे अगदी 5 मिनिटात मध्यम आचेवरती फ्राय होतं व्यवस्थित. तर लक्षात ठेवायचं आहे, फक्त मोठ्या आचेवरती आपल्याला फ्राय न करता लो मिडियम फ्लेमवरतीच हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर ही बॅच झाल्यानंतर आपण दुसरी बॅचसुद्धा फ्राय करून घेणार आहोत व्यवस्थित. तर इथे जर तुम्हाला जास्त कुरकुरीत हवे असतील तर तुम्ही पहिल्यांदा थोडंसं फ्राय करून काढून पुन्हा एकदा याला डबल फ्राय करू शकता. त्याने तुमचे हे जे पीसेस आहेत ते खूप जास्त कुरकुरीत होतात. तर हे पीसेस आणखीन स्पायसी चटपटीत बनवण्यासाठी एक वेगळा मसाला आपण करतो आहे. तर इथे 2 टीस्पून एवढंच तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगलं तापलं की त्यामध्ये भरपूर आपण लसूण बारीक चिरून किंवा ठेचून टाकायचं आहे. तर या लसणाच्या फ्लेवरमुळे याची चव डबल वाढते. तर आता याचबरोबर यामध्ये आणखीन स्पायसी बनवण्यासाठी 3 मिरच्या उभ्या चिरून यामध्ये तुकडे करून टाकलेला आहे. त्याचबरोबर 8 ते 10 कढीपत्त्याचे पानं, याने सुद्धा एक वेगळाच फ्लेवर येतो या चिकनच्या पीसेसला. आता आणखीन चटपटीत होण्यासाठी इथे मी शेजवान सॉस 1 टेबलस्पून भरून टाकलेला आहे. तुम्ही आवडीप्रमाणे शेजवान सॉस किंवा टोमॅटो केचप जो फ्लेवर आवडेल ते तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. चिली सॉससुद्धा टाकू शकता. आता हे फ्राय केलेलं चिकन यामध्ये मिक्स करत आहोत. तर तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला जर ग्रेव्ही आवडत असेल तर यामध्ये पाव कप पाणी टाकू शकता, पण चिकनचा कुरकुरीतपणा निघून जातो. तर मी असंच याला कुरकुरीतपणा टिकवण्यासाठी पाण्याचा वापर न करता फक्त सॉसमध्ये याला कोट केलेला आहे. यावरती कोथिंबीरसुद्धा भुरभुरायची आहे व्यवस्थित, त्याने एकदम चटपटीतपणा या चिकन 65ला येतो. तर हे अशा पद्धतीचं आपलं हे चिकन 65 एकदम रेडी आहे. आणि अगदी सर्व करायच्या वेळेस जे शेवटचं जे कोटिंग बनवलं होतं ते अगदी खायच्या वेळी आयत्या वेळी बनवून तुम्ही हे सर्व करायचं गरमागरम. त्याने कुरकुरीतपणा जो आहे तो खाताना खूप छान लागतो. तर हे जे चिकनचे पीसेस आहेत ते तुम्ही फ्राय करून असं सुद्धा खाऊ शकता विदाऊट कोट करता.
तसंसुद्धा खूप छान लागतं. आणि हे तुम्ही पाहू शकता चिकन आतून एकदम नरम सॉफ्ट तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.